नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, तुमच्या पाल्याला दरवर्षी हजारो रुपयांची स्कॉलरशिप मिळते, परंतु 80% पालकांना या एक्झामचे नावच माहिती नाही। त्यामुळे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला इयत्ता 5वी ते 8वीच्या विद्यार्थ्यांना कोणकोणत्या एक्झाम स्कॉलरशिप मिळवून देतात, शिष्यवृत्ती मिळवून देतात ते सांगणार आहे। त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पाहावा। तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद मंडळाकडून स्कॉलरशिपची एक्झाम घेतली जाते। ही इयत्ता 5वी ते 8वीच्या विद्यार्थ्यांसाठी असते आणि नॅशनल मीन्स कम मेरिट म्हणजेच NMSची एक्झाम इयत्ता 8वीच्या विद्यार्थ्यांसाठी असते। आणि दुसरी एक्झाम म्हणजे जवाहर नवोदय विद्यालयाची एंट्रन्स एक्झाम, ज्याच्यामध्ये इयत्ता 6वी ते 12वीपर्यंतचं शिक्षण विद्यार्थ्यांना पूर्णपणे मोफत दिलं जातं, ज्यामध्ये विद्यार्थ्यांना शालेय सुविधा, गणवेश आणि शालेय पाठ्यपुस्तकं आणि राहण्याची सोयसुद्धा मोफत दिली जाते। अशाच उपयुक्त माहितीसाठी आणि मार्गदर्शनासाठी आपल्या डबल अकॅडमीच्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि ह्या व्हिडिओला सुद्धा लाईक अँड शेअर करा। थँक्यू।